होळी, गुढीपाडवा हे सण पारंपरिक पद्धतीने साजरे करा। होळी आली की आपण रंग बिंग लावतो, मजा करतो, पाणी मारतो एकमेकांवरती। अगदी बरोबर आहे, कारण आता उष्णतेचा काळ चालू झालेला आहे, म्हणून तो पाण्याचा खेळ आहे। पण त्याच्याबरोबरच पालक हो, धांगडधिंगा नको, मुलांना मस्ती करायला शिकवा, पण ती सजा होता कामा नये। अशा पद्धतीने तुम्ही सण साजरे करायला पाहिजे। होळीच्या दिवशी पुरणपोळी खायची, कारण आता आपण जड पदार्थ पचवू शकणार नाही। आजचा शेवटचा दिवस, तर खाऊन घेऊया छानपैकी होळीला पुरणाची पोळी, म्हणून त्या दिवशी पुरणपोळी केली जाते। पाण्याबरोबर खेळून मुलं खूप दमतात आणि त्यांना काहीतरी गोडधोड पाहिजे, म्हणून पुरणपोळी केली जाते। गुढीपाडवा म्हणजे पाडवा म्हणजे हा चैत्र शुद्ध प्रतिपदा, आपलं वर्ष चैत्र महिन्यापासून सुरू होतं, म्हणून त्या दिवशी आपण आपला नवीन वर्ष साजरं करायला पाहिजे। नवीन वर्ष साजरं करताना आपण काय करतो, गुढी उभारतो, त्याला बत्तासे लावतो, कारण उन्हाळा असल्यामुळे आपल्याला कधी कधी थोडं गोड खावं लागतं, पण ते अति सुद्धा होता कामा नाहीये, म्हणून बत्तासे लावले जातात की मध्येच एखादा चघळला, पण अति सुद्धा होऊ नये। त्यामुळे त्याचबरोबर त्याच्याबरोबर कडू लिंबाची चटणी म्हणजे कडू लिंबाची पानं असतात, त्याची चटणी का खाल्ली जाते, कारण वसंत ऋतूच्या सुरुवातीपासून आपण जे थंडीमध्ये जड अन्न खाल्लेलं असतं त्याचं खूप कफ होऊ शकतो आणि आपल्याला सर्दी, खोकला आणि कफ होऊ शकतो। पण हे कडू रसात्मक आणि ते कडू लिंबाची चटणी खाल्ल्यामुळे ती पचते। आता ही चटणी किंवा हे एक पान दररोज खायचंय वसंत आणि ग्रीष्मामध्ये, फक्त एक दिवस पाडव्याला खाल्ली असं नका करू। चटणी वाटून आवडत असेल तर ठीक आहे, नाहीतर एक एक पान खा। आपल्या जीवनामध्ये जसं गोडाला महत्व आहे तसंच कडूला सुद्धा महत्व आहे, हे मुलांना समजावून सांगा। कडू अनुभव, कडू पदार्थ पचवायला आपण शिकायला पाहिजे। आपली संस्कृती हेच आपल्याला शिकवत असते, हे आपल्या मुलांना शिकवा। तुम्ही कुठेही गेलात तर आपल्या ह्या संस्कृतीचं प्रदर्शन करा। कधी परदेशात गेलात आणि त्यांनी तुम्हाला आपले सण विचारले तर तुम्हाला माहिती नाही असं होता कामा नाहीये। मी हे तुम्हाला जर सांगितलं ते फक्त एक इंट्रोडक्शन होतं, म्हणजे फक्त तुमची तोंड ओळख करून दिली। आता तुम्ही इतर पुस्तकांमध्ये शोधा, मोठी माणसं घरात असतील तर त्यांना विचारा, संशोधन करा, आम्हाला करून पाठवायला विसरू नका बरं का।